तुझी चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर वाट दडली जशी मावळ्याच्या उन्हात केवळ्याच्या बनात नागिन सळसळली. नमस्कार, माझं नाव स्वप्नील भानुशाली आहे. मूळतः मी एक संगीत दिग्दर्शक आहे आणि एक गायक आहे. पण मयूर सरांचा व्हिडिओ बघून माझ्यामध्ये एक नवीन रुची निर्माण झालेली आहे. जेव्हा मला मयूर सरांनी मराठीमध्ये व्हिडिओ करायला सांगितला तर मी खूप उत्साहित झालो. तर आज आपण बघणार आहोत एक प्लांटेड ॲक्वेरियम कसं बनवायचं, ते पण उच्च दर्जाचे प्रोडक्ट वापरून. क्रमाक्रमाने प्लांटेड ॲक्वेरियम कसं बनेल हे आपल्याला शिकायला मिळेल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ठीक आहे. आणि या व्हिडिओची खासियत अशी आहे की हे 6 ते 7 वेगळ्या भाषेत हे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेले आहेत. कन्नड, मल्याळम, तमिळ, गुजराती, बंगाली हे सगळे भाषेचे व्हिडिओ तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहेत. तर तुम्ही तुमच्या ज्ञानाच्या रसात भर पाडून घ्या. एका ॲक्वास्केपचं सगळ्यात मुख्य व प्रमुख पाऊल आहे बॅक्टेरिया. आणि ते बॅक्टेरिया कसं टाकायचं आपण ते बघूया. तर यात आपण ADAचं सुपर 4 टाकूया. तर सुपर 4 मध्ये 3 घटक असतात, पण याला सुपर 4 म्हणतात. तुम्हाला सांगतो का. त्याचा सगळ्यात प्रमुख जो पहिला घटक असतो तो असतो बॅक्टर 100. दुसरा जो असतो तो असतो टॉर्मेलिन BC. आणि जो तिसरा घटक आहे त्याला म्हणतात क्लिअर सुपर. आणि चौथे आणि सगळ्यात प्रमुख घटक ते आहात तुम्ही याच्यात सगळ्यात प्रमुख घटक आहात, म्हणून याला सुपर 4 म्हणतात. 3 वेगळे घटक आणि चौथे तुम्ही. आता आपण पहिले बॅक्टर 100 बघू. बॅक्टर 100 मध्ये 100 प्रकारचे बॅक्टेरिया असतात. याच्यामधून 20 ते 30 प्रकार हे जागे असतात आणि बाकीचे झोपलेले असतात. आणि हे जे टॉर्मेलिन BC आहे, एक प्रकारे विद्युत चार्ज त्या बॅक्टेरियाना देतं. जे बॅक्टेरिया झोपलेले असतात त्या बॅक्टेरिया ते जागवतं. कार्बन आधारित आहे आणि हे जे अवजड धातू असतात ते काढून टाकतं. तुमच्या पाण्यात जे पण अवजड धातू असतात ते हे काढून टाकतं. क्लिअर सुपर हा एक प्रकारचं जेवण आहे बॅक्टेरियासाठी. किंवा काय तुमचं अमोनिया वाढलं तर ते कमी करून टाकतं. पण मुख्यतः जे बॅक्टेरिया झोपलेले असतात, जेव्हा ते जागे होतात तेव्हा त्यांना लागते भूक. तर ते भूक भागवण्यासाठी हा क्लिअर सुपर जेवणाप्रमाणे काम करतो. तर आपण हे टँकच्या तळात टाकलेलं आहे. तुम्ही याला टँकच्या तळातही टाकू शकतात किंवा मग पॉवर सँडच्या वरती सुद्धा टाकू शकतात. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही त्या टँकच्या तळात टाकतील तर जो पुढचा भाग आहे तो थोडा मागे खेचून घ्या. त्याला थोडं साफ सुत्र ठेवा. किंबहुना त्याचा दिसण्याचं पैलू एकदम साफ दिसेल आपल्याला, एकदम सुंदर आणि साफ सुत्र दिसेल. तर त्याच्या मागे काय तांत्रिक पैलू असं काही नाहीये. ते फक्त दिसायला सुंदर आणि साफ दिसणार. आता आपण ADAचा पॉवर सँड याच्यात टाकणार आहोत. आणि जो पॉवर सँड आहे तो मीडियम आहे, कारण की या टँकची उंची जवळजवळ 1 फीट आहे आणि मला झाडे जरा उंच वाढवायची आहेत. तर मीडियम पॉवर सँड असल्यामुळे त्याचे जे मूळ आहेत झाडांचे ते चांगले वाढतील. आता हे पॉवर सँड मी काढलेलं आहे आणि हे पॉवर सँड मी मागच्या बाजूला टाकतो. टँकच्या मागच्या बाजूला का समजवतो मी तुम्हाला. जर आपण पॉवर सँड पुढील भागाला टाकलं टँकच्या, पण आपण त्याच्यावरती माती सुद्धा टाकणार आहे, तर ते बाजू चांगली नाही दिसणार. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यतः आपल्याला हे मागेच टाकणं गरजेचं आहे, कारण की जेव्हा आपण त्याला मागे टाकू तर त्याची उंची वाढते आणि ती उंची वाढल्यामुळे एक असं छान तिरकस आपल्याला बघायला भेटेल. आणि ते तिरकस झाल्यामुळे जेव्हा आपण मागची जी आपली झाडे आहेत ती सुद्धा उठून दिसतील. आता हे जे पुढे आलेलं आहे ना, त्याला आपण जरा मागे करून घेऊ. आपल्याला साफ पाहिजे, बरोबर. आणि वरची जी पातळी आहे ती आपण समान करून घेऊ. आता याच्यावरती तुम्ही बॅक्टेरिया देखील टाकू शकतात, त्याच्यामध्ये काहीच समस्या नाहीये. पण आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे माती. तर जी माती आपण घेतो ती आहे ADAची ॲक्वासॉइल ॲमेझोनिया व्हर्जन 2. तर या व्हर्जन 2 मध्ये एक खासियत आहे, ते म्हणजे सप्लिमेंट. तर मी तुम्हाला सांगतो ते काय.
तर याच्यामध्ये एक पॅकेट आहे एडीए ॲमेझोनिया सप्लिमेंट नावाचा, आणि त्या पॅकेटमध्ये तुम्हाला एक पुस्तक देखील भेटेल. त्या पुस्तकात सगळी माहिती दिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. आणि अजून एक गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये एक पिशवी आहे, त्या पिशवीमध्ये ते सप्लिमेंट आहे. आता हे सप्लिमेंट छोट्या छोट्या ज्या गोळ्या असतात त्या प्रकारे दिसेल. ते कशासाठी असतं, ते म्हणजे मातीच्या पोषणसाठी. एक पौष्टिक मूल्य भेटतं मातीला आपल्या, ते आपण पॉवर सँडवर त्याला टाकूयात. ठीक आहे. तर हे लक्षात ठेवा, पुढचा भाग साफ असलेलं गरजेचं आहे, कारण की साफ असल्याने आपण त्याला पुढे टाकणार आहोत आता माती. ते माती मी अगोदरच पॅकेटमधनं काढून ठेवलेली आहे एका वाटीमध्ये, आणि ती आपण पुढच्या भागात टाकायचंय टँकच्या, आणि पुढून आपल्याला मागे मागे यायचंय. ठीक आहे. असं कुठलंच तांत्रिक पैलू असं नाहीये, पण एक प्रकारे एक सुंदर दिसण्यासाठी एक तिरकस प्रकारे आपल्याला दिसलं पाहिजे खालून वर पर्यंत, त्यासाठी मी अशी माती टाकत आहे. बघा तुम्ही. आता ही आपली पहिली पायरी आहे जी आपण करतोय. याच्यामध्ये अजून माती आपल्याला लागणार आहे हार्डस्केप झाल्यानंतर. तर या टँक मध्ये आपण एडीए ची ॲक्वा सॉइल ॲमेझोनिया व्हर्जन 2 ची 9 लिटरची एक पूर्ण बॅग टाकणार आहोत. आता तुम्हाला जसं दिसतंय हे मी तिरकस ठेवलंय, म्हणजे मागची बाजू वरती आणि पुढची बाजू खाली. असं का? तुम्हाला जसं अगोदर पण सांगितलंय मी की हे दिसायला खूप सुंदर दिसेल, मागची बाजू वरती आणि खालची बाजू पुढे. जर समजा हे सपाट असतं तर तुम्हाला मागची बाजू व्यवस्थित दिसली नसती, एक सुंदर तुम्हाला दिसलं नसतं. झाडे, दगड, ही मागची बाजू आपण तिरकस ठेवले म्हणून उठून दिसेल. तर आता आपण हार्डस्केप करणार आहोत. तर मी त्यासाठी वापरणार आहे ड्रॅगन स्टोन. तर या ड्रॅगन स्टोन बद्दल मी अगोदरच विचार करून ठेवलेला आहे. एक कल्पना आहे माझ्या मनात, बघूया. तर आता हे अजून एक छोटं ड्रॅगन स्टोन मी घेतोय. आता मी सुरुवात पाठवून करतोय. ठीक आहे. पाठवून सुरुवात करणं हे कठीण असतं. चला बघू कसं होतंय ते. तर एक गोष्ट खूप महत्वाची आहे याच्यामध्ये, की आपला जो ड्रॅगन स्टोन आहे त्याच्यापासून काचेचा अंतर जवळजवळ 2 बोटांचा असला पाहिजे, कारण की मग टँकची देखभाल करायला ते सोपं ठरेल आपल्याला. आता शेवटी आपण हा स्टोन घेऊन याच्या वरती ठेवूया. तर ह्याला बसवण्यासाठी मला अजून माती टाकायलाच लागणार, पण शेवटी जेव्हा माती टाकू तर ह्याची जागा निश्चित होणार. तर आता आपलं ॲक्वास्केप जवळजवळ तयार आहे, पण थोडी अजून माती मला थोडी मागच्या बाजूला लागेल असं मला वाटतं. तर मी थोडी माती मागे पुढे सगळीकडे टाकून घेतो. मी तसं तर साधारणतः कुठले नियम नाही पाळत ॲक्वास्केप साठी. मला जे मनाला आवडेल तसं मी करतो. पण तुम्ही हे बघतील तर जे अमानो साहेब आहेत, म्हणजे तकाशी अमानो साहेब आहेत, त्यांची एक रचना आहे, ती म्हणजे त्रिकोण रचना. ती या प्रकारे इथे आपल्याला दिसत आहे. बघा तुम्ही, तुम्हाला समजेल एक त्रिकोण रचना अशी आहे. आता याच्यामध्ये मी अजून एक दगड टाकणार आहे. माझं गणित मग बरोबर बसेल, कारण की इथे बघून घ्या, तिथे 1, 2, 3 आणि 4 असे मुख्य स्टोन्स आहेत, बरोबर. पण मला प्राईम नंबर्स किंवा ऑड नंबर्स किंवा आपण म्हणतो मुख्य संख्या, मला ती लागते. ती माझी गरजेची वस्तू आहे, एक मुख्य संख्या ठेवणं. तर माझ्या हिशोबात अजून एक दगड ह्याला लागणार आहे आपल्याला. ठीक आहे. आणि सगळ्यात गरजेचं म्हणजे ही जी पातळी आहे समोरची, ही सरळ असली पाहिजे, ही एकाच लाईनीत समान पातळी असली पाहिजे. तर ते आपल्याला करायचं एका रेषात. दिसतंय तुम्हाला असं, या प्रकारे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, की जे पण छोटे छोटे अंतर तुम्हाला दिसतील त्याच्यात आपल्याला माती भरायची आहे. खूप गरजेचं आहे, कारण की तिकडे पण आपले झाडे उगवतील. तर जिकडे पण छोटे छोटे अंतर दिसत आहेत
ती तुम्हाला भरून टाकायची आहे. इकडे मागच्या बाजूला पण मला थोडासा एक अंतर दिसतोय, त्याच्यात मी माती भरतोय. हा 5वा दगड मी इथे ठेवतो. या स्थितीत ठेवलेलं मला वाटतं बरोबर असणार. तर आपण ह्याला समायोजित करूया आणि थोडस मी हे वरती करतो. हा, अच्छा, सगळ्यात गरजेची मला गोष्ट ही आहे की अंतर असलं पाहिजे माझ्या स्टोन पासून काचेचा. ठीक आहे, आणि हे व्यवस्थित बसलंय. तर मला दिसतंय हे बसलेलं आहे व्यवस्थित. आणि आता थोडी माती आपण समायोजित करूया जरा व्यवस्थितपणे, आणि शेवटी आपला हार्डस्केप आता तयार आहे. ठीक आहे. आता आपले ह्याच्यात जे प्रमुख स्टोन्स किंवा दगड जी आहेत ती 1, 2, 3, 4 आणि 5 आहेत. आणि मी नंतर याच्यामध्ये अधिक टाकले ते आहे 6 आणि 7 आणि 8. पण आता हे 8 म्हणजे परत मुख्य संख्या नाहीये, म्हणजे ऑड नंबर्स नाहीये, ते मला आवडत नाही, तुम्हाला अगोदरच माहिती आहे. तर मी याच्यामध्ये ऍड करतो हे 9 आणि हे हा बरोबर आहे, हे 10 आणि 11. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं की या टँकची जी पुढच्या भागाची जी पातळी आहे ती मला खालील पाहिजे आणि मागच्या भागाची पातळी ही थोडी उंच असणार. तर त्यांनी कसं त्या स्टोन्सला थोडं एक आकर्षण येतं. जर हे सपाट असतं तर आपल्याला तेवढा आकर्षण आला नसतं. आणि मी जरा 1-2 दगड अजून टाकतो, बघू कसं होतंय ते. आता हे जे छोटे छोटे जे दगड आहेत जे मी शेवटी टाकतोय त्यांनी थोडा फरक पडतो. तुम्ही बघत असाल एक थोडी सुंदरता त्याची वाढते आपल्या टँकची. थोडासा जीव आलेला दिसतंय तुम्हाला, आहे की नाही? तर याच्यामध्ये मी मुख्य संख्या ठेवलेली आहे दगडांची, म्हणजे ह्याच्यामध्ये एकूण 17 दगड आहेत. आता ती माझी अंधश्रद्धा समजा का, मला असं आवडतं, मला हे मुख्य संख्या ठेवलेली आवडते. आता मला हा टँक अजून मनोरंजक दिसायला लागलाय, मला मजा येते. तर आता ह्याच्यामध्ये झाडे कुठली लावायची ते आपण विचार करूयात, मग अजून मनोरंजक दिसेल. चला बघूया कसं होतंय. आता हा हार्डस्केप आपला जवळ तयार झालेला आहे आणि मला याच्यामधनं एकदम छान अशी सकारात्मक असं एक प्रकाश किरण कशी असतात तशी मला एक कल्पना येते याच्यामधनं. पण पूजाला काहीतरी वेगळंच वाटतंय. तिला वाटतं हे ड्रॅगन आहेत आणि हे त्याचे पंख आहेत, पंख. काय वाटतंय तुला पूजा हे हार्डस्केप बघून? मेरे को है ना एकदम ड्रैगन स्टोन विद इट्स विंग्स. आता जी छोटी छोटी दगड आहेत ज्याला मी फिनिशिंग स्टोन्स म्हणतो, त्याच्यामुळे ते कसे ते जरा पद्धतशीर व जरा व्यवस्थित दिसायला लागले. पण आता झाडे लावू तर ते अजून संतुलित दिसेल. पण थोडीशी फिनिशिंग बाकी आहे, ते मी करीन, तुम्ही बघा पुढे. आता आपण पाणी ह्याच्यामध्ये स्प्रे करणार आहोत. तर आपण एक स्प्रे गन घेतली आहे किंवा त्याला एक हँड स्प्रे म्हणू शकतो. त्यांनी आपण असं एक संतुलित रीतीने त्याला स्प्रे करायचंय एकाच लाईनीत. तर त्यांनी काय होईल, तुमची जी मातीची रचना आहे त्याला त्रास होणार नाही किंवा एक व्यवस्था आहे ती बदलणार नाही. आता स्प्रे करताना जो पुढील भाग आहे तुमचा, जो माती आहे ती एकदम चिखल प्रमाणे नाही झाली पाहिजे किंवा पाणी तुम्हाला वर नाही दिसायला पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला काचेवर पाणी असल्यामुळे दिसत नसेल व्यवस्थित, मी ते साफ करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो, बघत राहा तुम्ही. हे बघा, आता ही माती खालपर्यंत व्यवस्थित भिजणं गरजेचं आहे. त्यांनी काय होईल, आपण जे झाडे लावू ते आपल्याला खूप सोपं होईल. झाडे नेहमी टँकच्या पुढच्या भागात सुरुवातीला लावायचे, पुढे, मग मध्ये आणि मग शेवटी मागे. ते काम थोडं सोपं वाटतं आणि हळू पाणी टाकण्यामुळे आपण बघू शकतो की आपण झाडे कसे लावत आहे. कारण मातीत घाण असण्याची शक्यता आहे आणि म्हणून आपण झाडे व्यवस्थित लावू शकतो, समान रीतीने लावू शकतो व चांगल्यापणे लावू शकतो. आता आपल्या टँकच्या पुढच्या भागातली जी माती आहे ती भिजलेली आहे पूर्णपणे. पण ही पूर्णपणे भिजली कसं कळेल, तर हा आहे पिनसेट किंवा चिमटा. याला मातीमध्ये असं टाकायचं आतमध्ये आणि जेव्हा आपण त्याला बाहेर काढू, जर त्याच्यात घाण असेल त्याच्यावरती, त्याचा अर्थ पाणी कमी आहे आणि आपल्याला पाणी अजून टाकायचंय. जर ते घाण दिसली नाही त्याचा अर्थ पाणी बरोबर आहे. हे बघा, मी परत टाकतो, परत काढतो.
थोडी घाण तुम्हाला दिसणारच वरती. त्याचा अर्थ पाणी कमी आहे आणि अजून आपण पाणी टाकू शकतो. ठीक आहे. चला आता एकदा परत प्रयोग करून बघूया. पिन्सेट आतमध्ये टाकला आणि बाहेर काढला आणि बघा आता ते किती साफ आहे. याचा अर्थ जेवढं आपण पाणी टाकलंय ते पुरेसं झालेलं आहे. आता आपल्याला हे कळालेलं आहे की माती भिजलेली आहे पूर्णपणे आणि टँक आपला तयार आहे झाडे लावण्यासाठी. पण झाडे लावण्याच्या अगोदर आपल्याला हे गरजेचं आहे की झाडे सगळे तयार करून ठेवा. म्हणजे त्या झाडांना जेलमधून काढून वृत्तमानपत्रावर ठेवा, म्हणजे ते सुकणार नाही आणि तुमचं झाडे लावून झाल्यापर्यंत ती झाडे व्यवस्थित राहतील. लक्षात ठेवा. टिश्यू कल्चरमध्ये झाडांच्या खाली एक जेल पदार्थ असतं, तर ते जेल झाडांना वाढवण्यासाठी असतं. तर ते जेल आपल्याला असं तोडायचंय, गुच्छांमध्ये त्यांना आपल्याला करायचंय आणि त्याला पाण्यात, स्वच्छ पाण्यात किंवा थंड पाण्यातही तुम्ही त्याला धुवू शकतात आणि ते असं साफ होतं. झाडे लावायचं किंवा वनस्पती लावायची एक सोपी पद्धत आहे. हे जो गुच्छा जो आहे छोटासा, याचं मूळ ते खाली आणि वनस्पती वरती. तर चांगल्या क्वालिटीचा तुम्ही जर पिनसेट किंवा चिमटा वापरला तर तुम्ही पिन सारखं त्याला टाकू शकतात आणि परत मूळ खाली आणि वनस्पती वरती, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि याला तिरकस प्रकारे टाकायचं, खाली सरळ नाही टाकायचंय, तिरकस टाकायचंय आणि मातीमध्ये ते प्रॉपरली खाली गेलं पाहिजे. आता त्या पिनसेटला तुम्ही हलकं सोडून द्या, मग त्याचं टेन्शन निघून जाईल, मग तुम्ही ते हळूच काढू शकतात. आता हा जो आपला वनस्पती आहे तो व्यवस्थित बसलेला आहे, ठीक आहे. पण त्याला आपल्याला पूर्णपणे आतमध्ये टाकायचंय, पूर्ण झाकलं पाहिजे. त्याच्यामध्ये काहीच अशी समस्या नाहीये, फर्स्ट क्लास काम झालंय. पण जे तर वरती राहिलं तर ते पाण्याने उठेल. आतमध्ये आहे तर ते आतमधून बरोबर वाढेल. तर पाण्यातून नाही उठलं पाहिजे म्हणून आपण त्याला आतमध्ये टाकतोय. टँकच्या पुढच्या भागात आपण मॉन्टे कार्लो लावणार आहोत. हे 2 सेंटीमीटर चौरस मध्ये तुम्ही 4 गुच्छे लावू शकतात. त्यांनी मॉन्टे कार्लो एकदम छानपणे उगवेल. कालीन वनस्पती जेव्हा लावतो आपण, तर हे लक्षात ठेवा की पुढचा भाग जो आहे काचेचा, त्याच्यामध्ये नाही दिसायला पाहिजे वनस्पती, पूर्ण प्लेन असायला पाहिजे, मग त्याने छान दिसेल. हे गरजेचं आहे. आता या 2 दगडांमध्ये एक अंतर आहे. आता या अंतरामध्ये जर आपण कार्पेट टाकू किंवा कालीन टाकू तर चांगलं नाही दिसणार. तिकडे आपण थोडं झुडूप टाकू क्रिप्टोकॉनचं. आता ह्या भागात जरी आपण क्रिप्टोकॉन टाकले तरी खूप सुंदर येतील. थोडं झुडूप असेल आणि जे बाजूचा जो भाग आहे दगडाचा तो हायलाइट होईल. आता हा जो भाग आहे तो क्रिप्टोकॉन वेंडिटी ट्रॉपिका आहे आणि हा जो भाग आहे म्हणजे आतमधला जो भाग आहे, इकडे इकडे या बाजूला आपण सगळीकडे अनुबियास आणि ब्युसिफ्लॅन्ड्रा टाकणार. आता हे अनुबियास आणि ब्युसिफ्लॅन्ड्राला आपण एका दगडात गोंद लावून चिपकवलेलं आहे. ऍक्च्युली गोंद नाही, ते एक प्रकारचं जेल आहे आणि त्यांनी आपण चिपकवलंय. तर अशा प्रकारे आपण या दगडाला या स्थितीत ठेवणार, ठीक आहे. तर दगडाला ठेवलं तर ते उठणार नाही त्याच्या वजनामुळे आणि हे खूप छान दिसणार आणि दगडाला धरून चांगलं वाढेल. आता ही मोठी पानं आहेत ती मी वरच्या बाजूला ठेवतो आणि छोटी पानं आहेत ती मी खालच्या बाजूला ठेवतो, ठीक आहे. हे अनुबियास पेटिट, हे अनुबियास कॉफीफेलिया आणि हे अनुबियास गल्बेरा. हे ब्युसिफ्लॅन्ड्रा पिग्मी रेड. अनुबियास सोबत मी ह्याला मिसळून टाकतोय, खूप मनोरंजक दिसेल. तर टँकच्या मागच्या भागात देखील लावणी झालेली आहे. इथे पण छान जवळजवळ 1 सेंटीमीटर मध्ये 2 गुच्छे आपण लावलेले आहेत ताकी चांगलं भरलेलं दिसेल. आता आपली लावणी तयार आहे. समोर मॉन्टे कार्लो आहेत, इथे अनुबियास आणि ब्युसिफ्लॅन्ड्रास आहेत, बाजूला क्रिप्टोकॉन वेंडिटी ट्रॉपिका, मागे या बाजूला थोडं रोटाला रोटॅन्डोफोलिया हिरवं, इथे रोटाला एचआरए आणि इथे रोटाला मकरांदा आणि हे प्रॉस्परलिस पॅलेस्ट्रस. तर इथे थोडं नारंगी, इथे थोडं हिरवं, इथे थोडं लाल, इथे थोडं गदड हिरवं आणि रोटाला नजेशा आहे म्हणून समोर फिकट हिरवं. आता हे तयार आहे. आता
आपल्याला याच्यात पाणी टाकायचंय. पाणी भरताना एक खूप सोपी पद्धत आहे, सांगतो तुम्हाला. हे खूप गरजेचं आहे की पाणी खूप हळूहळू टाकायचंय आपल्याला. हे सगळ्यात बेस्ट सिस्टम आहे. एका मग मध्ये पाणी घ्यायचंय, तुमच्या हातावर टाकायचंय हळूहळू आणि तो पाणी टँकीत जाणार. जेव्हा तुमच्या हातात टाकतील तेव्हा आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी कळतील, म्हणजे पाण्याचं तापमान, त्याचा फोर्स, आणि हे सगळं जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपल्याला हे पण कळतं की ते मातीला त्रास देणार नाही. आणि जर मातीला त्रास झाला तर घाण उठेल. तर जेवढं हळू होईल तेवढं हळू तुम्हाला टाकायचंय पाणी. खूप साऱ्या व्हिडिओज मध्ये तुम्ही बघितलं असेल, प्लास्टिक ठेवलंय, प्लेट ठेवलंय आणि त्याच्यावर पाणी टाकतायत. त्यांनी सगळ्यांनी मातीची पातळी बदलते, वनस्पती निघतात आणि प्लास्टिक कव्हर काढताना ते अजून निघेल, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवत नाही. आता ही सगळ्यात अचूक पद्धत आहे. आता तुम्ही जसं बघतायत थोडं पण धूळ निघत नाहीये. आणि हे कधी कधी असं होतं की एक दोन वनस्पती इकडनं तिकडनं निघतात, काही समस्या नाही, आपण परत टाकू शकतो त्याला. किंबहुना पाणी जर आरामात टाकू हे खूप महत्वाचं आणि गरजेचं आहे. नाहीतर कसं होईल माहितीये, तुमचे टांगे पलटी आणि घोडे फरार. लक्षात घ्या. आता आपण पाणी जवळजवळ भरलेलं आहे, 3/4 पाणी आपण भरलेलं आहे. सगळे वनस्पती खाली आहेत पाण्याच्या. आणि आता आपण थोडी काच जी आहे त्याच्यामधले जो पण कचरा आहे किंवा धूळ आहे, ते मातीमुळे किंवा सेटअपमुळे, ते आपण सगळं आता साफ करतो. आणि हे जे पाणी आहे ते आपण परत काढणार आणि परत पाणी भरणार. हे खूप गरजेचं आहे, कारण की याच्यामध्ये जे धूळ आहे, थोडा कचरा आहे, जे वनस्पती तुटलेले आहेत, हे सगळं काढणं गरजेचं आहे. आणि लक्षात ठेवा, जेवढं साफ तुमचं एक्वेरियम तेवढी चांगली तुमची इको प्रणाली असणार, तुमचं सेटअप असणार. आता आपण एडीएचा प्रो रेझर वापरत आहोत. त्याची ब्लेड खूप तीक्ष्ण असते, कारण की एडीएची जी टँक असते ती स्क्रॅच प्रूफ, कारण की सफायर क्रिस्टल काचेने ती बनते आणि ह्याच्यानी आपली जी काच साफ राहील आणि त्यामधून सगळा कचरा निघून जाईल. आता पृष्ठभागात खूप कचरा दिसतोय. तो कचरा जो पण आहे, तुटलेलं पान किंवा निघालेलं वनस्पती, ते आपल्याला सगळं काढायला लागेल. जे आपल्याला गरजेचं नाहीये ते आपल्याला सगळं काढायला लागेल. तर आता हे पाणी आपण काढणार आहोत. हे पाणी काढणं खूप गरजेचं आहे. मातीमधनं अमोनिया काढणं किंवा मातीची पातळी समान ठेवणं खूप अचूक पद्धत आहे. पहिल्या वेळी जेव्हा तुम्ही टँक सेट करता तेव्हा पाणी भरून एकदा पाणी काढा आणि मग नंतर तुम्ही पाणी टाकून मग ती टँक तुमची तयार होईल, चांगली टँक होईल. माझी ही सवय आहे नेहमीची. आता आपण पाणी पूर्णपणे भरलेलं आहे आणि एक फिल्टर पण लावून टाकलेलं आहे. आता फक्त CO2 लावायचं बाकी आहे. तर इथे आपण ADAचं ES300 हा फिल्टर वापरत आहोत आणि डिफ्युजर सुद्धा आपण ADAचं वापरत आहोत कार्बन डायऑक्साईडसाठी. तर या सेटअपसाठी आपल्याला 2 ते 3 बुडबुडे एका सेकंदाला लागणार आहेत. पण ते सुरुवातीला जास्तच येणार आपलं CO2, म्हणून एक फाईन कंट्रोल म्हणून एक साधन आहे, ते आपण वापरून बुडबुडे नियंत्रणात आणू शकतो. हे तुम्ही लक्षात ठेवा आणि हे आपल्याला वापरायचं आहे. आता आपला टँक सेटअप हा पूर्ण झालेला आहे. तर पहिला जो महिना असतो टँक झाल्यानंतर हा खूप गंभीर व प्रमुख असतो. तर पहिल्या महिन्यात, पहिल्या आठवड्यात काय करायचं, दुसऱ्या आठवड्यात काय करायचं, तिसऱ्या आठवड्यात काय करायचं, हे सगळं मी तुम्हाला आता व्यवस्थितपणे सांगणार आहे. तुम्ही नीट लक्षपूर्वक ऐका. आता प्रामुख्याने म्हणजे लाईट ही 6 ते 7 तास ठेवायची आहे आणि CO2 हे 3 ते 4 तास ठेवायचं आहे लाईट चालू झाल्यानंतर. आणि पहिल्या आठवड्यात रोज 50% पाणी आपल्याला बदलायचंय आणि रोज आपल्याला खत टाकायचंय. तर खत म्हणजे आपल्याकडे ADAचं ब्रायटी के मी आता वापरत आहे याच्यामध्ये आणि ADAचं मिनरल मी वापरणार आहे रोज. आता या टँक मध्ये मी 3 ml ब्रायटी के आणि 3 ml मिनरल ADAचं प्रोडक्ट टाकणार आहे. ठीक आहे. दुसऱ्या आठवड्यात लाईटचा टाइम सेम, CO2चा टाइम सेम, फक्त पाणी रोज नाही बदलायचंय, आठवड्यातून 3दा बदलायचंय.
आणि डायोटोम एल्गे हे येणार आणि ते येणारच चांगलं आहे. तर त्याच्यात अशी काहीच समस्या नाहीये, तर तुम्ही घाबरू नका. ठीक आहे. तर लाईट, CO2, खत आणि पाणी बदलण्याने तुमचं डायोटोम एल्गे निघून जाईल. डायोटोम एल्गे असण्याने टँक तुमचा सेट आहे, सायकल आहे. आता ही सगळ्यात योग्य वेळ आहे श्रिम्प्स म्हणजे कोळंबी आणि ऑटो सिंकलेस आपल्या टँक मध्ये टाकायची. ठीक आहे. तिसऱ्या आठवड्यात तुम्ही पाणी बदलायचं प्रमाण कमी करू शकतात, 1 अंकाने कमी करा. पण लाईट, CO2 आणि खत हे सेम असणार. आणि ही वेळ जी आहे याच्यामध्ये नवे एल्गे येतील, जसं ब्लॅक ब्रश एल्गे किंवा हेअर एल्गे. हे आल्यावर तुम्हाला व्यवस्थित तपास करायचा की पाण्याचा प्रवाह किती आहे, CO2 किती चाललाय. त्याच्याने तुम्हाला हे कळेल की एल्गे कुठला का आलाय, हे तुम्हाला अंदाज येईल. चौथ्या आठवड्यात ती प्रणाली पहिल्यासारखीच असणार, फक्त पाणी तुम्ही 2दा बदलू शकता आठवड्यात. पण आता इथे एल्गे मला दिसतंय, ब्लॅक ब्रश एल्गे आहे किंवा दुसरं कुठला एल्गे असू शकतो. तर आता यावेळी तुम्ही मासे तुमच्या टँक मध्ये टाकू शकतात, काही समस्या नाही. मासे टाकल्याने नायट्रेट पाण्यामध्ये वाढतं, त्याच्यामुळे तुमचे वनस्पती चांगले वाढू शकतात. आणि माशांचं जे जेवण असतं त्याच्यामध्ये फॉस्फेट हा पदार्थ असतो, ते पण एक प्रकारे वनस्पतीसाठी व बॅक्टेरियासाठी चांगलंच आहे. हे जे मासे तुम्ही बघताय ह्यांना म्हणतात ड्रेप फिन बार्ब. हे भारतात वाढतात, खूप सुंदर मासे इथे. शेवटी आपला टँक तयार आहे. मासे पण आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडं एल्गे असू शकतं, पण त्या एल्गेवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला हे कळणं गरजेचं आहे की ते एल्गे का येतंय. त्याच्यावर आपण सुधारात्मक उपाय शोधायचा. ब्लॅक ब्रश एल्गे म्हणजे CO2 कमी असू शकतं किंवा फिल्ट्रेशन जास्त किंवा कमी असू शकतं, सर्क्युलेशन. तर म्हणून ब्लॅक ब्रश एल्गे येतं. आणि हेअर एल्गे कधी येतं, जेव्हा तुमचं लाईटचं प्रमाण टाइम जास्त आहे, तर ते तुम्ही बघा आणि बरोबर करा. तर अशा प्रकारे तुम्ही एक छान सुंदर सेटअप किंवा चांगल्या प्रकारे वनस्पती वाढलेलं एक प्लांटेड ॲक्वेरियम बनवू शकतात. तर मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आपण बघितलं या टँकमध्ये सुरुवातीपासून काय काय पद्धतीने निर्माण केलेलं आहे सरांनी. तर लक्षात ठेवा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी तुमच्या मातृभाषेत सरांनी बनवलेला आहे. तर तुम्ही या व्हिडिओला नक्की बघा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुमच्या ज्ञानात भर पडू द्या. ही चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर वत दडली, जशी मावळ्याच्या उन्हात केवळ्याच्या वनात नागिन सळसळली. थँक्यू.